शहर दगलूर में आज शहरियत तरमीमी कानून और NRC और NPR के खिलाफ कुल जमाती एहतजाज मुनक़िद हुआ। इस मौके पर शहर बंद किया गया और एहतजाज किया गया। इस मौके पर कायदीन ने मीडिया से बातचीत करते हुए फौरी तौर पर इस कानून को वापस लेने का मुतालबा किया। ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्व धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित राहून रास्ता रोक आंदोलन करण्यात आलेले आहे। सर्व भारतीय आम्ही सर्व एक आहोत, हम सब भारतीय। या ठिकाणी जे चालू आहे NRC बाबत, या ठिकाणी या घटनेमध्येच अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने लिहिलेलं आहे की कलम क्रमांक 5 मध्ये की आपण सर्व भारतीय कसं राहो, यासाठी आपल्याला अगोदरच केलेलं आहे। अगोदर भारतामध्ये 11 वर्ष ज्या ज्या लोकांनी भारतामध्ये राहिले त्यांना जे नागरिकत्व स्वीकारण्यासाठी त्यांना अर्ज करण्यात आलेला आहे आणि पूर्ण अर्जाचं पूर्ण निष्पन्न करून त्यांना भारतीयत्व दिलेलं आहे। आणि एक हे काय NRC नवीन कायदा नाही, अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे की आज हे भारत देश आपला कोणाच्या बापाचा नाही, हा सर्व जाती धर्माचा हा देश आहे। आणि या आपल्या भारत देशाचे पूर्ण संरक्षण करणारे सर्व भारतीय आहेत, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्व भारत देशाचे रक्षण करतात। यासाठी NRC हा कायदा चुकीचा झालेला आहे। यासाठी आम्ही सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन या ठिकाणी लढा दिलेला आहे आणि हा लढा रास्ता रोको आंदोलन हिंदू शांततेने पूर्ण पार पाडण्यात आलेला आहे। आणि सर्व मी देगलूरवासियांचं शुक्रिया अदा करतो। मी पूरा देगलूरवासी और नाजन से के साथ खबरें दखने का सिलसिला फिलहाल यहीं खत्म होता है। अपने रहम सिफ टीवी के साथ मुझे दें इजाज़त। खुदा हाफिज़।